नमस्ते मंडळी, आज आपण बघणार आहोत की डेली यूजमध्ये आपण विल हॅवचा यूज कसा करायचा. विल हॅवचा यूज कसा करायचा. एखादी वस्तू किंवा एखादी गोष्ट माझ्याकडे भविष्यात असेल. एखादी गोष्ट किंवा एखादी वस्तू माझ्याकडे किंवा माझ्याजवळ किंवा माझ्यात किंवा मला भविष्यात असेल असं जेव्हा तुम्हाला सांगायचं असतं त्यावेळेस तिथे तुम्हाला विल हॅवचा यूज करायचा आहे. एखादी वस्तू माझ्याजवळ असेल, माझ्याकडे असेल किंवा माझ्यात असेल किंवा मला असेल असं जेव्हा तुम्हाला म्हणायचं असतं त्यावेळेस तिथे तुम्हाला विल हॅवचा यूज करायचा आहे. क्लिअर. आता अजून एक गोष्ट इथे लक्षात ठेवा. विल हॅव हे तुम्ही सगळ्या सब्जेक्ट सोबत तुम्ही त्याचा यूज करू शकता. आय, यू, वी, दे, ही, सी, इट, राम, श्याम ह्या सगळ्या सब्जेक्ट सोबत तुम्ही विल हॅवचा तुम्हाला इथे यूज करायचा आहे. क्लिअर झालं गाईज. जवळपास फ्युचर टेन्समध्ये शॅल हॅवचा यूज करत नाहीयेत. सगळीकडे विल हॅवचाच यूज केला जातो. त्यामुळे आपण सुद्धा इथे विल हॅवचाच यूज करणार आहोत. क्लिअर झालं. आता आपण याचे काही एक्झाम्पल म्हणजे आपण नेहमीप्रमाणे याची प्रॅक्टिस करणार आहोत. पहिल्यांदा मी तुम्हाला मराठीचं सेंटेन्स सांगणार आहे. काही सेकंदाचा टाईम दिला जाईल. त्या टाईम पिरियडमध्ये तुम्ही ते सेंटेन्स ट्रान्सलेट करण्याचा प्रयत्न करायचा आहे. ट्रान्सलेट करता आलं तर ठीक आहे, नाहीतर जेव्हा मी सेंटेन्स सांगते त्यावेळेस ते सेंटेन्स माझ्यासोबत तुम्हाला मोठ्याने बोलायचं आहे. क्लिअर. चला प्रॅक्टिस करूया. माझ्याजवळ मोठं घर असेल. नाव युअर टर्न. आय विल हॅव अ बिग हाऊस. आय विल हॅव अ बिग हाऊस. तुझ्याजवळ 2 कार असतील. व्हेरी गुड. यू विल हॅव 2 कार्स. यू विल हॅव 2 कार्स. तिला भाऊ आणि बहीण असेल. गुड ट्राय. सी विल हॅव अ ब्रदर अँड अ सिस्टर. सी विल हॅव अ ब्रदर अँड अ सिस्टर. त्यांच्याकडे लॅपटॉप असेल. गुड. दे विल हॅव अ लॅपटॉप. दे विल हॅव अ लॅपटॉप. आमच्याकडे खूप मित्र असतील. We will have lots of friends. We will have lots of friends. क्लिअर झालं. लॉट्स ऑफच्या जागी तुम्ही मेनीचा पण यूज करू शकता. जे तुम्हाला योग्य जाईल किंवा इझी जाईल त्याचा यूज तुम्हाला तिथे करायचा आहे. लॉट्स ऑफ अदरवाईज मेनी. क्लिअर. आता तुम्ही पॉझिटिव्ह सेंटेन्स तुम्हाला कळाली. आता याची नेगेटिव्ह सेंटेन्स कशी बनवायची बघूया. नेगेटिव्ह सेंटेन्स बनवताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. विल नॉट हॅवचं कॉन्ट्रॅक्शन वोंट हॅव आपण इथे यूज करणार आहोत. कारण हे नेगेटिव्ह सेंटेन्स आहे. नेगेटिव्ह सेंटेन्स आहे म्हणून इथे आपण विल नॉट हॅव घ्यायचं आहे आणि विल नॉट हॅवचंच कॉन्ट्रॅक्शन काय आहे. वोंट हॅव. आणि सेंटेन्स कसं बनवायचं नेगेटिव्ह सेंटेन्स हे तुम्हाला माहीत आहे. जर तुम्ही याचे मागचे व्हिडिओ जर बघितले नसतील, प्रिव्हियस व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसतील तर ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्यामुळे तुम्हाला कसं हे जे सेशन आहे किंवा हा जो कोर्स आहे चाललेला तो इझी जाईल. अशा प्रकारचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा ज्यामुळे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला भेटेल. आणि गाईज इंस्टाग्राम, टेलिग्राम, फेसबुक इथे जर तुम्ही मला फॉलो केलं नसेल तर तिथे सुद्धा फॉलो करा. तिथे सुद्धा या व्हिडिओची लिंक मी देत असते. आणि आपलं इंग्लिश विथ नेहा नावाचं जे ॲप आहे गुगल प्ले स्टोअरवरती ते सुद्धा तुम्ही डाउनलोड करा. त्याच्यामध्ये सुद्धा खूप सारे पेड कोर्सेस आहेत. ते सुद्धा घेऊन तुम्ही खूप चांगल्या प्रकारे इंग्लिश बोलायला शिकू शकता. आता चला आपण नेगेटिव्ह सेंटेन्सची प्रॅक्टिस करूया. मला ताप नसेल. ताप नसेल. ज्यावेळेस सेंटेन्समध्ये नाही, नसेल असे जे वर्ड येतात त्यावेळेस तुम्ही समजायचं की नेगेटिव्ह सेंटेन्स आहे. आता नसेल आलं म्हणजे आपण फ्युचरबद्दल बोलत आहोत म्हणून हे फ्युचरचं नेगेटिव्ह सेंटेन्स आहे. नाव युअर टर्न. गुड. I won't have a fever. I won't have a fever. won't have का घेतला आहे तुम्हाला माहित आहे. will not have सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा won't have हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. मी इथे will not have चंच कॉन्ट्रॅक्शन won't have यूज करत आहे. त्याच्याजवळ आयफोन नसेल. गुड ट्राय. He won't have an iPhone. He won't have an iPhone. तिच्याजवळ पेन नसेल. Very good. She won't have a pen.
सी वोंट हॅव अ पेन. त्यांच्याजवळ नवीन कपडे नसतील. दे वोंट हॅव न्यू क्लॉथ्स. दे वोंट हॅव न्यू क्लॉथ्स. आमच्याकडे लाल टी शर्ट नसेल. वी वोंट हॅव अ रेड टी शर्ट. वी वोंट हॅव अ रेड टी शर्ट. क्लिअर झालं. आता तुम्हाला याची पॉझिटिव्ह सेंटेन्स कळाले, नेगेटिव्ह सेंटेन्स कळाले. आता याचे आपण इंटरोगेटिव्ह सेंटेन्स बघणार आहोत. इंटरोगेटिव्ह सेंटेन्स म्हणजे प्रश्नार्थक वाक्य, ज्या वाक्यामध्ये आपण क्वेश्चन केलेला असतो, म्हणजेच प्रश्न विचारलेला असतो. क्लिअर. आणि इंटरोगेटिव्ह सेंटेन्स विचारण्यासाठी जे स्ट्रक्चर आहे ते स्ट्रक्चर बघा तुम्ही. पहिल्यांदा तुम्हाला लिहायचं आहे विल. विलच्या नंतर लिहायचं आहे सब्जेक्ट. सब्जेक्टच्या नंतर लिहायचं आहे हॅव. आणि हॅवच्या नंतर जेही तुम्हाला बोलायचं आहे, ज्याही वस्तूबद्दल बोलायचं आहे किंवा ज्याही गोष्टीबद्दल बोलायचं आहे त्याचं तिथे नाव लिहायचं आहे. आणि शेवटीला तुम्हाला क्वेश्चन मार्क हा द्यायचा आहे. क्लिअर. चला आपण याची प्रॅक्टिस करूया. माझ्याजवळ बॅग असेल का? गुड ट्राय. विल आय हॅव अ बॅग. विल आय हॅव अ बॅग. तुमच्याजवळ सोफा असेल का? व्हेरी गुड. विल आय हॅव अ काउच. विल आय हॅव अ काउच किंवा विल आय हॅव अ सोफा. काउच किंवा सोफा दोन्हीपैकी कोणतंही एक तुम्ही याला बोलू शकता. तिला अनुभव असेल का? विल सी हॅव एक्सपिरियन्स. विल सी हॅव एक्सपिरियन्स. एक्सपिरियन्स अनुभव. त्याला सर्दी असेल का? येस. विल ही हॅव अ कोल्ड. विल ही हॅव अ कोल्ड. कोल्ड म्हणजे सर्दी. त्यांना किंवा त्यांच्याजवळ वेळ असेल का? त्यांना किंवा त्यांच्याजवळ वेळ असेल का? गुड ट्राय. विल दे हॅव टाइम. विल दे हॅव टाइम म्हणजे त्यांच्याजवळ टाइम असेल का? आमच्याकडे पैसे असतील का? विल वी हॅव मनी. विल वी हॅव मनी. आमच्याकडे पैसे असतील का? सगळ्यात मेन आणि इम्पॉर्टंट पार्ट जो आहे या व्हिडिओचा त्याची प्रॅक्टिस आपण करणार आहोत. पॉझिटिव्ह प्लस नेगेटिव्ह सेंटेन्स म्हणजे पॉझिटिव्ह आणि नेगेटिव्ह सेंटेन्स एकत्र आपण प्रॅक्टिस करणार आहोत. लेट स्टार्ट. माझ्याजवळ भाऊ असेल, बहीण नाही. नाव युअर टर्न. गुड ट्राय. I will have a brother. I won't have a sister. I will have a brother. I won't have a sister. त्याला ताप असेल, सर्दी नाही. He will have a fever. He won't have a cold. He will have a fever. He won't have a cold. तिच्याजवळ पेन असेल, पुस्तक नाही. Good try. She will have a pen. She won't have a book. She will have a pen. She won't have a book. तुला अनुभव आहे, जॉब नाही. Very good. You will have experience. You won't have a job. You will have experience. You won't have a job. अशा प्रकारे तुम्हाला पॉझिटिव्ह, नेगेटिव्ह, इंटरोगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह प्लस नेगेटिव्ह अशा सेंटेन्सची तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे, जेणेकरून अशी सेंटेन्स तुम्हाला डेली यूजमध्ये बोलण्यासाठी खूप इझी जातील. विल हॅवची आपण खूप जास्त प्रॅक्टिस करणार नाही, कारण अशा प्रकारची जी सेंटेन्स असतात ती डेली यूजमध्ये खूप कमी प्रमाणात बोलली जातात. म्हणून याची मी थोडीशी प्रॅक्टिस घेत आहे, जेणेकरून या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत असेल, याचं नॉलेज तुम्हाला असेल. क्लिअर झालं. तुम्ही सुद्धा घरी याची प्रॅक्टिस करा आणि तुम्ही सुद्धा या विल हॅवची अशा प्रकारे प्रॅक्टिस करा की ही सेंटेन्स तुम्ही डेली यूजमध्ये इझिली बोलू शकाल. आय होप तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा.